पाऊस पडतोय, ऊन पाऊस. जरा वेळ थांब. आपण आता चाललोय कणकवली. पाऊस पडतोय. बघूया कणकवलीत जाऊन काय करता येईल. तसं पण भालचंद्र महाराजांच्या मठात जायचंय आणि तिकडे काही शूट करता येणार नाही, अलाउड नाही. जोराचा पाऊस आहे. जय श्रीराम मित्रांनो, कोकणातली जीवनशैली या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण चाललोय आता कणकवली. बघूया, जरा सामान वगैरे आणायचं आहे आणि या पावसाने घोळ केला. आता गाडी भेटेल की ना ते पण ना माहिती. आता आपण आलोय कणकवली मध्ये डीपी रोडला. हा डीपी रोड आहे आणि हा सरळ मार्केट मधून एका मार्केटच्या बाजूने एक रस्ता गेलेला डीपी रोड. डीपी रोड बोलले तर कोणीही सांगेल. हे आता भालचंद्र महाराजांचा मठ आहे. कधी कणकवली मध्ये आलात ना तर इथे येऊन जा, पाय वगैरे पडून जा. भरपूर मोठं मठ आहे. भालचंद्र महाराजांच्या मठातून पाया पडून मार्केटमध्ये आलोय. जरा खरेदी करूया. लक्ष्मी स्टील कधी आलो ना तर यांच्याकडनंच सामान घेतो. लक्ष्मी स्टील आतमध्ये आपल्याला पाहिजे लाटणी आणि पोळपाट. चला जरा बघतो. ही लाटणी आहे. चला जरा घेऊन दे मला सामान. सामान वगैरे घेऊन झालेलं आहे. आता घरी निघूया, लय ऊन झालाय. दुपारचे 2 वाजल्यात. गाडी आपली निघून गेली आहे. चला घरी जाऊया. चला माझा बाई फोन करता. मिरच्या फ्राय. मावशीकडे मिरच्या फ्राय चालू आहे आपल्या घरी. त्याच्यानंतर काय होणार आहे आई? त्याच्यानंतर काय नाही झालंय. इकडे खीर झाली आहे. खीर झाली. आज जेवणामध्ये खीर पण आहे. अरे वा. मिरच्या फ्राय चालू. कोणाचा फोन होता? राणी. राणी मावशी. अजून काय करायचं? अजून काय नाही. आता नैवेद्य बाप्पासाठी नैवेद्य. भोपळ्याची भाजी, डाळ, मिरची आणि खीर हे बाप्पाचा नैवेद्य आहे. आणि हे प्रसादी आणले भावाने. भाव आलाय मुंबईवरून गावी. ही बाप्पाची प्रसादी आहे. झोपलाय तो, आराम करतोय. ठीक आहे, त्याची ओळख तुमच्याशी नंतर करून दे. जेवायला या. काय काय? खीर आहे, भात आहे, डाळ आहे, मिरची आहे आणि भोपळ्याची भाजी. माझी आई जेवते. चला जेवायला या. आमच्याकडे आता फुगडीचा कार्यक्रम सुरू झालाय.
तुझी आवड मला झाला लेट. तुझी करीन रे चतुर्थी अम्मावरी दया मोठी अम्मावरी दया मोठी तुझी करीन रे चतुर्थी अम्मावरी दया अम्मावरी दया मोठी तुझा पोशाख रे वरदोरी कांद्यावरती शेला पोशाख रे वरदोरी कांद्यावरती शेला गणपती गजानन तुझी महावड मोठी गणपती गजानना तुझी महावड मोठी तुझ्या गळ्यात रे उपकंठी छातीवरती बदक तुझ्या गळ्यात रे उपकंठी छातीवरती बदक गणपती गजानना तुझी महावड मोठी गणपती गजानना तुझी महावड मोठी तुझी करीन रे चतुर्थी अमावरी दया मोठी मोडून रथ सजविला हा, तू हळूहळू घे. रथ सजविला मोडून रथ सजविला संगीतकार मोडून रथ सजविला पुनाय देवाचा रथ सजविला पुनाया देवाचा रथ सजविला पुण्याया देवाचा रथ सजविला गणेश देवाचा रथ सजविला गणेश देवाचा रथ सजविला गणेश देवाची झाली करुणा गणेश देवा मी आले शरणा गणेश देवाची झाली करुणा गणेश देवा मी आले शरणा आम्ही तुझो टाटा मोडून रथ सजविला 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 पुनाया देवांचा रथ सजविला पुनाया देवांचा रथ सजविला पुण्याया देवांचा रथ सजविला पुण्याया देवांचा रथ सजविला गणनाथ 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 देवांची झाली करुणा गणनाथ देवा मी आले शरणा गणनाथ देवाची झाली करुणा गणनाथ देवा मी आलो शरणा आम्ही तुझो टाटा मोडून रथ सजविला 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 पुनाया देवांचा रथ सजविला पुनाया देवांचा रथ सजविला पुण्याया देवांचा रथ सजविला पुण्याया देवांचा रथ सजविला लिंगेश्वर देवांचा रथ सजविला लिंगेश्वर देवांचा रथ सजविला लिंगेश्वर देवांचा रथ सजविला लिंगेश्वर देवांचा रथ चल ना, तू काय करतो? चल ना, ते माणसं कमी होत. ही माझी पुतणी आहे. लिंगेश्वर देवा मी आले शरणा टाटा मोडून रथ सजविला
दुटाटा मुरुली रथ सजविला घागर बुडविली बुडविली पाऊंडेचे खाली घागर बुडविली बुडविली पाऊंडेचे खाली सागर बुडविली बुडविली पाऊलेचे खाली सागर बुडविली बुडविली पाऊलेचे खाली कंबळ बनविली बनविली पाच बोटावरी कंबळ बनविली बनविली पाच बोटावरी बनविली बनविली पाच बोटावरी बनविली बनविली पाच बोटावरी सागर चढविली चढविली श्रीधर मस्तकीवरी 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 लवलवती पुतळी लवग लवलवती पुतळी लवग लवलवाची पुतळी लवकर लवलवाची पुतळी लवकर खाली वाकुनी पाणी वर्ग खाली वाकुनी पाणी वर्ग खाली वाकुनी पाणी वर्ग खाली वाकुनी पाणी वर्ग खाली फुलाचा काळ रडतो खाली फुलाचा काळ रडतो खाली कुणाचा बाळ रडतो खाली कुणाचा बाळ रडतो त्याला उचलून गड्यावरी घे ग त्याला उचलून गड्यावरी घे ग दादा उचलून कडेवर गेलो दादा उचलून कडेवर गेलो त्याच्या हातीत डाळिंब दे ग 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 शेंगलाच्या शेंगावर शेंगलाच्या शेंगा शेंगाच्या शेंगा ओ शेंगाच्या शेंगा लोमती कशा ओ लोमती कोश लोमती कशा ओ लोमती कशा परवाच्या सुनामी शोभती कशा ओ शोभती कोश पालवांच्या मुली आम्ही सोबती कशा ओ सोबती कशा गवळणी कशा ओ गवळणी दोष गौराणी कशा ओ गौराणी कशा सर्व पान सुपारी गेली बघ माईक मध्ये. परते रवा परते रवा परते ए मन आई सॉन्ग बोलवी वरी बाय वरी सड्यावरची वरी आमच्या गणोबा सोन्याची सोनी पंजोबा नाही आजोबा आई पुढचा मन मैत्रिणी दादरावरी फोटो काढू पांढरावर या माका रेकॉर्ड करू जा. एक नाही एक एक मेसेज ही करते उद्या नाही येणार आय एम बिझी. हे काहीतरी म्हणणार आहे ते एकच गाणं माका भारी वाटतं त्याचा टाळटा आंब्याचो टाळटा. राधा शिरली बागेत मळ्यात ग राधा शिरली बागेत या मळ्यात ग राधा शिरली बागेत या मळ्यात ग राधा शिरली बागेत या मळ्यात ग अशी कशी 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 शिरली बागेत
तया मळ्यात ग चाफा फुललय सुगंध सुटलय म्हणून मिसरली बागेत म्हणून मिसरली बागेत या मळ्यात ग चाफा फुललय सुगंध सुटलय म्हणून मिसरली बागेत म्हणून मिसरली बागेत या मळ्यात ग राधा शिरली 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 बागेत या मळ्यात ग कशी कशी शिरली बागेत या मळ्यात ग अशी कशी शिरली बागेत या मळ्यात ग कशी कशी शिरली बागेत या मळ्यात ग अशी कशी शिरली बागेत या मळ्यात ग गुलाब फुललय सुगंध सुटलय म्हणून मी शिरली बागेत म्हणून मी शिरली बागेत या मळ्यात ग गुलाब फुललय सुगंध सुटलय म्हणून मी शिरली बागेत म्हणून मी शिरली बागेत या मळ्यात ग राधा शिरली बागेत या मळ्यात ग राधा शिरली बागेत संपली काय अशीच असतात आणि त्यांची पालवांची मुळी व्हायचं फुगडी संपली आपली प्रॅक्टिस तेवढी प्रॅक्टिस तर अशा प्रकारे फुगडीचा कार्यक्रम संपलेला आहे तर ही व्हिडिओ एकदम छोटीशी आहे तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरी कोणत्या ना कोणत्या गावी कार्यक्रम होत असतो तर हा साजरा करतात प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय श्रीराम